नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे मराठी रेसिपी या चॅनलमध्ये। आज मी तुम्हाला पोह्यापासून एक छान अशी झटपट रेसिपी बनवून दाखवणार आहे। पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपली इथे इडली तयार झालेली आहे। चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत। त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनललाही सबस्क्राइब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला सर्वात अगोदर मिळतील। चला आपण रेसिपीला सुरुवात। पोह्याची इडली बनवण्यासाठी इथे मी 1 कप पोहे घेतलेले आहेत। तर हे पोहे आपण जे कांदा पोहे बनवतो ते 1 कप मी पोहे घेतलेले आहेत। तर आपल्याला हे मिक्सरला व्यवस्थित असे रवाळ दळून घ्यायचे आहेत। मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूयात आणि आपल्याला रवाळ असे हे पोहे दळून घ्यायचे आहेत। इथे पोहे मी दळून घेतलेले आहेत। तर या पद्धतीचे आपल्याला रवाळ असे पोहे दळून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही। त्यामुळे आपली इडली खूप सुंदर होती। आता आपण सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात। पोहे दळलेले आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे। पण जेवढे पोहे घेतले तेवढा मी रवा घेतलेला आहे। रवाही आपल्याला असं जाडसर घ्यायचा आहे, त्यामुळे इडली खूप सुंदर होते। तर 1 कप आपल्याला रवा घ्यायचा आहे। ह्याच कपाने आपल्याला 1 कप दही घ्यायचं आहे। प्रमाण आपल्याला समप्रमाण घ्यायचं आहे। 1 कप रवा, 1 कप पोहे आणि 1 कप दही हे आपल्याला सर्व सारखं प्रमाण घ्यायचं आहे। 1 कप दही घेतलेला आहे, हे यामध्ये घालायचं आहे आणि ह्याच कपामध्ये आपल्याला पाणी घेऊन हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। 1 कप पाणी घेतलेले, थोडंसं टाकूयात, मिक्स करून घेऊयात। लागेल तसं यामध्ये पाणी घालायचं आहे आपल्याला। इथे मी अगोदर 1 कप पाणी घेतलं होतं, आता मी अर्धा कप पाणी घेतलेलं आहे। रवा आणि पोहे भिजण्यासाठी आपल्याला भरपूर पाणी लागतं। तर जवळजवळ आपल्याला इथे 1.5 कप पाणी लागलेलं आहे। मिश्रण जास्त पातळही करायचं नाही, मग लागेल तशी यामध्ये आपल्याला पाणी घालता येतं। इथे मी पूर्णपणे 1.5 कप पाणी ओतलेलं आहे। पाणी ओतून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। पद्धतीने हे मिश्रण झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही। आता आपण हे मिश्रण 15 ते 20 मिनिटं भिजत ठेवूयात। तोपर्यंत आपण इडली सोबत खाण्यासाठी चटणी बनवूयात। 1 कप मी ओलं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं चटणी बनवण्यासाठी। तुम्ही सुकं खोबरं घेतलं तरी चालेल। थोडीशी कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, अर्धा चम्मच मीठ आणि यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पण नाही। चटणी आपल्याला घट्टसर असते, त्यामुळे थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरला व्यवस्थित अशी बारीक करून घेऊया। इथे या पद्धतीने मी खोबऱ्याची चटणी दळून घेतलेली आहे। आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। या पद्धतीने आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे। आता आपण चटणीला तडका देऊन घेऊया। तडका पॅनमध्ये मी 1 पळी तेल गरम करून घेतलेलं आहे। यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मोहरी घालायची आहे, अर्धा चम्मच जिरे आणि कढीपत्ता। ही फोडणी आपल्याला चटणीमध्ये ओतायची आहे आणि मिक्स करून घेऊया। इथे आपली इडली सोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे। आता आपण इडली बनवून घेऊयात। तर खूप सुंदर आपली इथे खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे। इडलीचं मिश्रण मी 20 मिनिटं व्यवस्थित असं भिजवून घेतलेले, पाहू शकता तुम्ही। खूप छान आपलं मिश्रण भिजलेलं आहे। आता यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊयात। इडलीच्या मिश्रणालाही आपण फोडणी देऊन घेणार आहोत। तर 1 पळी मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण इतर साहित्य घालूयात। तडका पॅनमध्ये मी 1 पळी तेल गरम करून घेतलेलं आहे। यामध्ये अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरे आणि 2 मी लाल मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या, थोडासा कढीपत्ता बारीक कट करून घेतलेला,
छान आपली फोडणी तयार झालेली आहे। ही आपल्याला इडलीच्या मिश्रणामध्ये ओतायची आहे, त्यामुळे आपली इडली खूप सुंदर लागते। आणि हे मिक्स करून घेऊयात। व्यवस्थित अशी फोडणी मी मिक्स करून घेतलेली आहे। आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे। अर्धा चम्मच मीठ घालूयात। मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे। इडलीचं मिश्रण अजून थोडंसं घट्टसर आहे, तर आपण थोडंसं पाणी घालूयात। आता यामध्ये मी 1 चम्मच इनो टाकणार आहे। 1 चम्मच इनो टाकलेला आहे। तुमच्याकडे जर इनो नसला तर तुम्ही खायचा सोडा अर्धा चम्मच टाकला तरी चालेल। यावरतून 1 चम्मच पाणी टाकते। पाणी टाकून हे मिक्स करून घेऊया। मिश्रण खूप घट्टसर आहे, तर थोडंसं पाणी घालते। इथे मला जवळजवळ 2 कप पाणी लागलेलं आहे। अगोदर आपण 1.5 कप पाणी घातलेलं आणि नंतर मी अर्धा कप पाणी घातलेले। पूर्णपणे आपल्याला इडलीच्या मिश्रणासाठी 2 कप पाणी पुरेसं झालं। तर या पद्धतीचं आपलं इडलीचं मिश्रण तयार झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही। आता आपण इडलीच्या भांड्यामध्ये इडल्या लावून घेऊयात। इडली पात्र घेतलेलं आहे। ब्रशने त्याला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपण इडलीचं मिश्रण टाकूयात। हे तर 1 चम्मच आपल्याला इडलीचं मिश्रण टाकायचं आहे। पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आपलं इडलीचं मिश्रण तयार झालेलं आहे। तुम्हाला तांदूळ भिजत टाकण्याची सुद्धा गरज नाही। झटपट रेसिपी आहे। सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही या पद्धतीने इडली बनवून खाऊ शकतो। तर अशा पद्धतीने राहिलेल्या भांड्यांमध्ये मी इडलीचं मिश्रण टाकून घेते। इथे मी सर्व इडलीचं मिश्रण टाकून घेतलेलं आहे। आता आपण इडली तयार करून घेऊयात। इथे मी 1 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे। यामध्ये आता आपण इडलीचे भांडे ठेवूयात। झाकण ठेवून आपल्याला इडली तयार करून घ्यायची आहे। 10 मिनिटं आपण इडली तयार करून घेऊयात। 10 मिनिटं झालेले, झाकण काढून घेऊयात। इडली आपण चेक करून पाहूयात, इडली तयार झाली का। तर मध्यभागी आपल्याला चेक करून पाहिजे आहे। तर आपल्या काढीला अजिबात इडलीचं मिश्रण चिकटलेलं नाही, तर आपली इडली इथे तयार झालेली आहे। गॅस बंद करून देऊयात आणि इडली एका डिशमध्ये काढून घेऊयात। साईडच्या कडा व्यवस्थित अशा मोकळ्या करून घेऊयात आणि इडली आपल्याला चमच्याने काढून घ्यायची आहे। तर पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आपली इथे इडली तयार झालेली आहे। जाळी पण खूप सुंदर पडलेली आहे। अशा पद्धतीने आपण सर्व इडल्या साईडच्या कडा मोकळ्या करून काढून घेऊयात। तर अशा पद्धतीने राहिलेल्या सर्व इडल्या मी डिशमध्ये काढून घेते। इथे मी सर्व इडल्या व्यवस्थित अशा काढून घेतलेल्या आहेत। पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर इडल्यांना जाळी पडलेली आहे। झटपट रेसिपी आहे ही। आपल्याला न तांदूळ भिजत टाकण्याची गरज। रविवारी सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही या पद्धतीने नक्की इडली बनवून खाऊ शकता। तर तुम्हाला एक इडली मी तोडून दाखवते, किती सुंदर आतूनही खूप सुंदर अशी जाळी पडलेली आहे, पाहू शकता तुम्ही। त्यासोबत खाण्यासाठी मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे। खूप झटपट रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करा। रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छान खमंग रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय। आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद।